नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण ब्लॉगच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आशिष टाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय। तर मित्रांनो, आता आपण चाललोय कशेडी बोगद्याच्या इथे। तर मगाशी आपण खेडला होतो आणि खेडपासून गाडी चालवतोय मारुती। तर आपल्याला अजून एक यूट्यूबर भेटणार आहे, त्यांचे कशेडी बोगद्याचे जे व्हिडिओ आहेत ते भरपूर व्हायरल झालेले आहेत। आणि ज्याप्रमाणे सुवर्ण कोकण ब्लॉग म्हणजे आम्ही व्हिडिओ बनवतो, मुंबई गोवा हायवेचे अपडेट्स देतो, त्याच प्रकारे ते देखील मुंबई गोवा हायवेचे अपडेट्स देत असतात। कशेडी बोगदा वगैरे किंवा इतर त्यांचे जे आपले टुरिस्ट पॉईंट आहेत तर त्याचे देखील त्यांचे व्लॉग भरपूर छान असतात। तर आपल्याला ते भेटणार आहेत। तर आम्ही आता कशेडी बोगद्याच्या पायथ्याशी भेटणार आणि मग तिकडून एकाच कारने कशेडी बोगद्याजवळ जाणार आहोत। तर तिकडे आता बघूया काय परिस्थिती आहे ती आणि बोगद्याचं काम कुठपर्यंत आलंय, काय आपल्याला माहिती मिळते ती। तर यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा। पुढे समीर दादाची बाईक आहे आणि आम्ही आता इकडे पुढे त्यांच्या जे का मित्राचं हॉटेल आहे तर तिकडे चहा वगैरे थोडंसं फ्रेश होऊन म्हणजे चहा वगैरे पिऊन फ्रेश होऊन मग पुढे जाणार आहोत। तर आपण आता साई धाब्याच्या इथे थांबलोय आणि इकडे आता थोडासा नाश्ता वगैरे करून मग जाणार। तर मित्रांनो, फायनली समीर दादा आपल्याला भेटलेला आहे। हॅलो, हाय, कसं आहे समीर दादा? मस्त, मजेत, एकदम मजेत। ऍक्च्युली मी आधीच फोन केलेला पण त्यावेळी म्हणजे सॉरी, मी आधी ग्रुपला अपडेट दिलेले की मी मुंबई गोवा हायवेने चाललोय तर कोण भेटतंय का। पण नंतर इथे येऊन मी समीर दादाला फोन केला, बघूया म्हटलं गावी आहे की मुंबईला येतो। आपल्यासोबत मारुती देखील आहे, तर आता इथून मारुती कार चालवतोय। तर आता इकडे जरा आम्ही थोडीशी गप्पा वगैरे मारतो, जरा फ्रेश होतो, थंडा वगैरे चहा वगैरे पिऊन। त्याच्यानंतर हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा, जसं आम्ही आज कोलॅबोरेशन केलं आहे बरोबर, पण त्याचबरोबर आपल्याला ह्या आजचा जो प्रवास असणार आहे, आजचा ब्लॉग असणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इन्फॉर्मेशन सुद्धा देण्याचा प्रयत्न करणार आहोत। तर हा ब्लॉग शेवटपर्यंत पाहायला नक्कीच। आणि मंडळी, समीर दादाचं चॅनल देखील सबस्क्राईब करा, कारण समीर दादाचे ब्लॉग अतिशय सुंदर असतात। म्हणजे कामातून वेळ काढून देखील समीर दादा व्हिडिओ बनवतो। बरोबर, आपल्या सगळ्या युट्यूबर्सची तीच परिस्थिती आहे पूर्ण की मोस्टली जे युट्यूबर्स आहेत मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे प्रत्येकाची लाईफ, प्रत्येकाचं प्रोफेशन ही सांभाळून रात्रंदिवस, म्हणजे प्रत्येकाला असं वाटतं की ह्यांना काही काम नाही, असं काही नसतं मित्रांनो। जसं माझ्याबद्दल सांगायचं गेलं की रात्री जॉब ऑफिसचं काम करतो आणि सकाळी हे ब्लॉगिंग किंवा शूटिंग वगैरे असं प्रकार करतो। भरपूर मेहनत आहे। तर आता थोडीशी आम्ही जरा रिलॅक्स होतो, फ्रेश होतो आणि नंतर आम्ही बोगद्याजवळ जाणार आहोत। मित्रांनो, आता वाजलेत संध्याकाळचे 4:30 आणि आपण निघालोय बोगद्याच्या इथे। मगाशी आपण थोडंसं स्नॅक्ससाठी वगैरे थांबलेलो हॉटेलला। तर आता आपल्यासोबत समीर दादा आहे आणि समीर दादा आपल्याला तिथपर्यंत घेऊन जाणार आहे। समीर दादाचे व्हिडिओ देखील आहेत भरपूर, कशेडी बोगद्याचे टनेल ते दर महिन्याला देत असतात, काम कुठपर्यंत आलंय। तर दादा, आता आपण कुठून जाणार आहोत इथून? तर आता आपण आहोत, आता आपण उदय फाट्याला आहोत। ओके, तर आता इथून साधारणतः आपण आता 5 ते 6 किलोमीटरच्या अंतरापर्यंत आपलं कशेडी विलेज आहे ना, ओके, तिथपर्यंत अंतर आहे। ओके, त्याच्यानंतर पुढे तिथूनच कच्चा रोड जो जातो ना आपण, त्याच मार्गाने आपण कशेडीला जायचं। तिथून तो त्या अनुसया हॉटेल जो आहे ना, अनुसया हॉटेल पासून कशेडी ते साधारणतः 5 किलोमीटरच्या अंतरावर आहे। काय बोलतोय, म्हणजे आतमध्ये, एवढ्या आतमध्ये बोगदा चालू आहे? आणि त्या ठिकाणी आपल्याला असे 5 रोड एकदम कच्चा आहे। तेच म्हणतो की गाडी कशा प्रकारे जायचं ऍक्च्युली कळत नाही, टायरचे वगैरे लागण्याचे चान्सेस आहेत, म्हणजे रोड खराब आहे। हो, बघूया आपल्याला जेवढं जमेल, आपली गाडी जेवढी जाईल तेवढं आपण जाणार आहोत आणि पुढून मग चालत जाऊ, कारण समीर दादाला परत खेडला यायचं आहे, खूप महत्त्वाचं काम आहे। तर त्यासाठी परत त्यांना रिटर्न आम्हाला इथे सोडायचं आहे। सो बघूया आपल्याला कशेडी बोगद्याचे अपडेट्स काय मिळत आहेत ते। मित्रांनो, इकडे आहे मुंबई गोवा हायवे आणि तो जो रस्ता गेलाय हा रस्ता आपला कशेडी घाटाकडे गेलाय आणि आपल्यासोबत आहे समीर दादा। तर समीर दादाला हा रस्ता वगैरे सर्व माहिती आहे, तर त्याच्यामुळे आपण, आणि ही आपली कार आहे, तर या कारने आपण जाणार आहोत। तर इकडे पुढे मी लास्ट टाइम आलेलो गणपतीच्या वेळेला, तर इकडे हा रस्त्याचं काम वगैरे चालू होतं। तर आता बघूया रस्त्याचं काम कुठपर्यंत झालं आणि बोगद्याचं काम वगैरे कुठपर्यंत आलं आहे ते। तर समीर दादा आपल्याला सर्व माहिती देणार आहेत। तर आता आपण लेफ्टने जायचं का इकडून समोर जायचं? हो दादा, लेफ्टने जायचं का सरळ? सरळ सरळ। मित्रांनो, आता आपण चाललोय कशेडी बोगद्याजवळ आणि हा आपला मुंबई गोवा हायवे आहे, म्हणजे जो नवीन होणार आहे तो। कारण जुना जो आपला बोगद्याकडे जाणारा रस्ता होता तो बंद होणार आहे किंवा भविष्यात
चालू राहील देखील, पण जो मेन यूज होणार आहे तो या रस्त्याचा आणि याचं काम फुल स्पीडमध्ये चालू आहे. तुम्ही इथे बघू शकता हे सर्व लेवलिंग वगैरे कटिंग, त्याच्यानंतर ही जी खडी पसरणी वगैरे आहे, कॉन्क्रीटची पेविंग वगैरे असेल किंवा कॉजवे वगैरे असतील, यांचं काम फुल स्पीडमध्ये चालू आहे. आणि मला वाटतं या वर्षभरात होय ना दादा, या वर्षभरात काहीतरी कशाने 2 वर्ष तरी जाणार. 2 वर्षामध्ये. ओके. गव्हर्नमेंट जी आहे ना, हा, ती म्हणते की या वर्षाच्या एंड पर्यंत होईल, पण शक्य नाही. कारण की भौगोलिक दृष्ट्या जर पाहिलं ना, हा, तर वेडीवाकडी वळणं आहे. बरोबर. तर त्या कारणास्तव जसं मला तर वाटत नाही, म्हणजे ऍज पर माझ्या व्ह्यू प्रमाणे म्हणतोय गव्हर्नमेंट. तर इथे हे पूल वगैरे आहेत छोटे छोटे, तर त्याचं देखील काम चालू आहे फुल स्पीड मध्ये. हा होईल मला वाटतं लवकर लवकर. रोड कदाचित होईल. बोगद्याचं जे फिनिशिंग वर्क वगैरे आहे ना, कारण आता एक्सकॅव्हेशन माझ्या मते झालंय मोस्टली कम्प्लीट. एका टनेलचं झालंय ना, एका टनेलचं झालं पूर्णपणे. हा, एक टनेल पूर्ण झालेला. हा, आणि दुसरा टनेल काहीतरी माझ्या मध्ये 100-200 मीटर बाकी होता 2 महिन्यापूर्वी. त्याचं कसं माहिती, 100 मीटर बाकी होता. हा, तर त्यांचं लास्ट टाइम मी जो ब्लॉक केला होता ना, हा, गोगाव साईडचा, हा, तर त्यावेळेस तिथे मी जे दाखवलं होतं, ते जे कॉन्ट्रॅक्टर जे होते ना कामाला, हा, त्यांना मी सांगितलं, त्यांना विचारलं की बाबा तुम्ही दिवसाला किती वेळा किती कसं होतं वगैरे काय वगैरे विचारलं. ओके. ते म्हणाले की आम्ही दिवसाला 3-4 ब्लास्ट करतो. ओके. त्याच्यावरून अंदाज आहे की काम जोरात चालू आहे. बरोबर. हो. तर आता गेल्या वेळेस ह्याचा ब्लॉक जो गेला होता ना, हा, त्यावेळी हाच रोड चालू होता. बाकी इकडे पूर्ण असं माती पण आता पाहायला मिळेल आपल्याला. ओके. पूर्णपणे असं सपाट असं म्हणजे 4 लेन सारखं असं रोड वाटतोय. बरोबर. बऱ्याच प्रमाणात डेव्हलपमेंट आता म्हणजे 4 महिने तरी झाले. 4 महिन्यानंतर आपण इकडे जातोय. ओके. त्यावेळी सर्व इथे माती होती. हो, पूर्णपणे माती होती. आणि आता साईडला जर पाहिलं ना, हा, तर तो डिवायडरचा आपण सेफ्टी काय म्हणतो, कुठला हे रिटेनिंग वॉल, रिटेनिंग वॉल कॉन्क्रीटची सेफ्टी वॉल आपल्याला पाहायला मिळेल. ओके. त्याचं पण काम चालू आहे फुल स्पीड मध्ये. आणि आपला जो अनुसूया हॉटेल पासून ना, हा, आपल्याला 5 एकूण हे लागेल, 5 ब्रिज लागणार. ओके. ओके. इकडे बघा एक्सकॅव्हेशन वगैरे चालू आहे फुल. आणि हा आहे समोरचा भाग. इकडे हे सर्व 5 ब्रिज आहेत असं समीर दादा सांगतायत. आणि या 5 ब्रिजच्या नंतर मग आपल्याला बोगदा येणार आहे. ब्रिजला हो, तुम्हाला आपल्या चॅनलपेक्षा जास्त इन्फॉर्मेशन तिकडे मिळेल. नक्कीच. म्हणजे आणि समीर दादा पण देतो, कारण आम्हाला कसं आहे, आम्ही ऍक्च्युअली तळ कोकणातले असल्यामुळे आमची इकडे जास्त फेरी नसते. पण समीर दादाची मुंबई आणि केरळला ट्रिप असल्यामुळे, आणि सध्या आपला हॉट प्रोजेक्ट आहे मुंबई गोवा हायवेवरचे, ते 2च आहेत मुख्य प्रोजेक्ट. हा, म्हणजे एक म्हणजे कशेडी बोगदा, तो 1 नंबरला आहे, आणि दुसरा म्हणजे राजापूरचा ब्रिज, जो आपल्या मुंबई गोवा हायवेवरचा एकदम हा उंच, तो आता पूर्ण झालाय. पण मेन हॉट टॉपिक आहे, कारण ह्याच्यामुळे जवळपास हे आपलं ना 1 तासाचं अंतर वाचणार आहे. म्हणजे 50 मिनिटं लागतात. हो, ते आपण इकडून 10 मिनिटात क्रॉस करणार आहोत. आणि हे फक्त अंतर किती 5 किलोमीटर आहे. म्हणजे आपण अनुसया हॉटेल कडून इकडे फक्त 5 किलोमीटरवर बोगदा चालू आहे. हो. आणि तुम्हाला जर दिसत असेल त्या डोंगरावर, तो पूर्ण कशेडी घाट आहे आणि गाड्या सर्व जात आहेत. एकदम छोट्याशाच दिसत असणार. मगाशी रोड जरा चांगला होता, तिकडे लेवलिंग वगैरे करून ठेवलेलं होतं. इकडे पुढे थोडासा खराब आहे आणि पाणी वगैरे आहे, चिखल आहे. सो आमची गाडी फक्त फसता नाही, एवढीच फक्त देवाकडे प्रार्थना आहे, बाकी काही नाही. आणि आता काळ पडत चाललेला आहे, संध्याकाळ होते, त्यामुळे आम्हाला लवकरात लवकर तिथपर्यंत पोहोचायचं. मित्रांनो, रस्ता बघा. वाव, अरे टनेल आला. मित्रांनो, आपण आता कशेडी टनेलच्या जवळ आलोय. इथेपर्यंत जायला मिळतंय का नाही ते अजून कन्फर्म नाही आहे. पण आतापर्यंत रस्ता एकदम खराब होता, म्हणजे काम चालू असल्यामुळे तर तेवढे चालू शकतात. आणि डंपर वगैरे हेवी व्हेकल्स चालू असतात या रूटने. तर आपण आता बघूया कशेडी बोगद्याच्या जवळपास जाता येत आहे का. इथेच थांबूया. ओके. मित्रांनो, गाडी आपण इथे पार्क केली आहे आणि इथे समीर दादा आहे, मारुती आहे, आणि इथे समोर कशेडी टनेल आहे. आपल्याला कशेडी टनेलच्या थोडंफार जवळपास जाता येईल. आतमध्ये जाण्याची परमिशन नाही आहे, कारण सुरक्षेच्या दृष्टीने ते कोणालाही पाठवत नाहीत. फक्त जे इथले वर्कर्स वगैरे आहेत त्यांना पूर्ण सेफ्टी किट वगैरे सहितच आतमध्ये जाण्याची परमिशन आहे. सो आपण कशेडी टनेलच्या बाहेरच राहून शूट करणार आहोत.
पण या सर्व कामाची माहिती त्यांच्याकडून घेऊया, ती आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगू. तर इथे हा देखील समोर ब्रिज आहे, या ब्रिजचं देखील काम चालू आहे आणि त्याच्यासमोरच ते 2 टनेल आहेत. वाव, मी पहिल्यांदाच आलो इथे. तुम्हाला प्रॉमिस केलेलं की आपण तुमच्यासाठी व्हिडिओ बनवणार आहोत आणि तोच क्षण आज आला आहे. भरपूर वेळा आलो पण कधी इथे येता आलं नाही, कारण हा जो रस्ता आहे हा रस्ता त्यावेळी नव्हता, म्हणजे फक्त डंपरसाठी वगैरे होता. छोट्या गाड्या वगैरे इथे येत नव्हत्या. समीर दादा कुठून आलेला नो आयडिया. तर मित्रांनो, आता माझ्यासोबत आहे समीर दादा आणि आपण आता आलो आहे कशेडी बोगद्याजवळ. तर इथे तुम्ही समोर बघू शकता हा बोगदा आहे आणि दोन्हीही बोगदे आहेत हे 2-2 किलोमीटरचे आहेत. टोटल 4 किलोमीटरचं रनिंग आहे. सध्या आता आम्ही इथे पूर्ण माहिती काढली, तर ती माहिती आम्हाला अशी सांगितली गेली की या ठिकाणचे जर एक्सकॅव्हेशन वगैरे आहे, म्हणजे दोन्ही बोगद्यांचं खोदकाम 100% पूर्ण झालेलं आहे. त्याच्यानंतर जी तुम्ही ती गोल रिंग बघताय कॉन्क्रीटची, तर त्या रिंगचं काम चालू आहे. दुसऱ्या साईडला देखील सेम तसंच काम चालू आहे. त्याच्यानंतर आतमध्ये पूर्ण लाईट्स वगैरे असणार आहेत किंवा कॉन्क्रीटचा रोड वगैरे असणार आहेत, व्हेंटिलेशन सिस्टीम वगैरे असणार आहे, सिक्युरिटी सिस्टीम असणार आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यासाठी लागणारे जे पूर्ण बिल्डिंग्स वगैरे असतील, म्हणजे सिक्युरिटीसाठी वगैरे किंवा इतर इन्स्ट्रुमेंटसाठी, तर ते सर्व इन्स्टॉलेशनचं काम वगैरे अजून चालू आहे. तर याला इथे मिळालेल्या माहितीनुसार कमीत कमी अजून 1.5 वर्ष लागेल अशी माहिती. म्हणजे वर्षभरात तरी पूर्ण करण्याचा निर्धार आहे. पण कमीत कमी म्हणजे पावसाचे दिवस वगैरे पण आता येते, तर ह्या सर्व पिरियड पकडून 1-1.5 वर्षामध्ये काम पूर्ण होईल अशी शक्यता आहे. आणि ते डंपर्स वगैरे म्हणजे पूर्ण फुल स्पीडमध्ये काम चालू आहे. 24 तास काम चालू असतं या ठिकाणी, डे नाईट काम चालू असतं आणि सर्व वर्कर्स ते पूर्ण मेहनत घेत आहेत. तर अजून काही म्हणजे एक साधारण या वर्षाच्या एंडिंगला म्हणजे 2022च्या एंडिंगला आपल्याला हा कशेडी बोगदा चालू होण्याचे चान्सेस आहेत. कारण आता आम्ही येताना जी परिस्थिती बघितली तर त्या ठिकाणी जे ब्रिज वगैरे होते, 5 ब्रिज आहेत या ठिकाणी, त्याबद्दल किती आहेत? 3 आहेत ना? त्या ठिकाणी 5, त्या ठिकाणी 5 आहेत. ओके, या ठिकाणी 5 आहेत, त्या ठिकाणी 5 आहेत. यांचं 80% काम पूर्ण झालेलं आहे ब्रिजचं. जो रोडचं जे काम आहे ते देखील माझ्यामध्ये मोस्टली 40 ते 50% झालं. म्हणजे काही काही ठिकाणी रोडचा पेमेंट बनवून पूर्ण झाला आहे, फक्त त्याच्यावर सिमेंटची आपले जो रोड असतो तो बनवायचा बाकी आहे. काही ठिकाणी डोंगराचं अजून एक्सकॅव्हेशन वगैरे बाकी आहे, ते पूर्ण कटिंग करणार, रिटेनिंग वॉल वगैरे कन्स्ट्रक्शन करणार. ह्या सर्व गोष्टी पकडून साधारणतः या वर्षाच्या एंडिंगला किंवा अजून त्याच्यामध्ये ॲड 6 महिने हा पावसाचा पिरियड वगैरे पकडून तर चालू होण्याचे चान्सेस आहेत. तर भविष्यात आता आपल्याला कशेडी घाटातून जाण्यापेक्षा हा रस्ता चालू होईल. मोस्टली आपला मुंबई गोवा तर होतोय. इथे थोडंसं आता प्रॉब्लेम होता. आमच्या सिंधुदुर्गामध्ये कंप्लीट झालाय पूर्ण 95%, पण जसे आपण राजापूरच्या पुढे तो तसा थोडासा जरा अजून काम चालू आहे. आता मी काय माहितीये का, राजापूर तुमच्या इकडे कसं ना थोडा सरळच रोड आणि आपल्या कोकणामध्ये इकडेच पट्ट्यामध्ये रायगड आणि आपला रत्नागिरी जिल्ह्यात थोडा जो पट्टा पाहिला ना, थोडा म्हणजे डोंगर माता जास्त असल्या कारणास्तव. आणि इव्हन तुम्ही जर चिपळूणचा जरी घाट बघ तो पण सेम थिंग अजून पण त्याचं काम चालू आहे. भोसले घाट म्हणा, परशुराम घाट म्हणा, अजूनही त्या ठिकाणी काम वगैरे चालू आहे. तर मित्रांनो, हा आमचा सुवर्ण कोकणचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. यापुढेही आम्ही मुंबई गोवा हायवेचे अपडेट्स तुम्हाला देणार आहोत. आणि समीर दादा, तुझे खूप खूप आभार की तू भेटलात, कारण खास समीर दादामुळेच मी इथपर्यंत आलोय. कारण मी मागच्या वेळी इथे येण्याचा प्रयत्न केला पण रस्ता वगैरे मला माहिती नव्हता. तर समीर दादाला मी फोन केलेला, लगेच आला आणि आम्ही इकडे कशेडी घाटाच्या बोगद्याजवळ आलोय. तर मुंबई गोवा हायवेचे अपडेट्स आणि इतर कोकणातले जे व्लॉग्स आहेत, डेली व्लॉग्स आहेत, त्याच्यानंतर कोकणातील पर्यटन स्थळे आहेत, त्याच्यानंतर आता सध्याच दादाने नवीन एक म्हणजे कंटेंट घेतलाय की कोकणातले हॉटेल फूड ब्लॉग सुद्धा करतो, ट्राय ब्लॉग करतो. तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर समीर थसाळ ब्लॉग हे देखील चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे. खूप सुंदर असे व्हिडिओ असतात आणि मुळात IT मधलं असून आणि IT मधले म्हणजे माहिती आहेत, म्हणजे पूर्ण टायमिंग नसतो त्यांना त्यांच्या कामाचा वगैरे, तर तेवढं असून देखील युट्यूब म्हणजे आपल्या कोकणातील पूर्ण ही सगळी माहिती आपल्या युट्यूबच्या हे फक्त कोकणासाठी आणि हे पूर्ण माहिती युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवते. तर त्यांचे देखील खूप खूप आभार. चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि स्पेशली जर मित्रांनो आपण जर आपल्या चॅनलचे व्ह्यूवर जरी ह्या चॅनल पाहत असेल तर आशिष नातळकरचे ब्लॉग हे नक्कीच पहा, कारण की तो मुलगा खूप मेहनती आहे आणि चांगले ब्लॉग करतोय. येणारे पुढील जे ब्लॉग आहेत ना नक्की पाहायला विसरू नका. कीप वॉचिंग.